बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मी प्रत्येक खातेप्रमुखाला सांगितलंय, जनतेच्या हक्काचे पैसे, हक्काच्या निधीबाबत जे अवघड प्रश्न आहेत ते माझ्याकडे घेऊन या. जे वर्षानुवर्षे सुटत नाहीत ते माझ्याकडे आणा. बघू कसे सुटत नाहीत, अशा स्पष्ट सूचना मंत्री नितेश राणेंनी प्रशासनाला दिल्या आहेत. आज निधी खर्चाच्या बाबतीमध्ये डीपीडीसीत आम्ही एक क्रमांक व्हा. कुठेही जो जनतेचा अधिकार आहे, जो पैसा जनतेसाठी खर्च झाला पाहिजे, तो कुठेही आम्ही प्रलंबित ठेवत नाही. मी सगळ्या आमच्या डीपीओ सकट सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवलेलं आहे, लोकांचा पैसा आहे ना, तो वेळेत खर्च झालाच पाहिजे. अखर्चित कुठलीही निधी राहिली नाही पाहिजे. आमचे पोलीस अधीक्षक असतील, आमच्या कलेक्टर मॅडम असतील, प्रत्येक खात्या प्रमुखाला सांगितलेलं आहे, जनतेच्या हक्काचे पैसे, जनतेच्या हक्काची निधी आणि ते जे निर्णय प्रलंबित आहेत, अवघडला अवघड प्रश्न असेल, जो वर्षानुवर्ष सुटला नसेल ना, आणा माझ्या टेबलावर. बघू कसा सुटत नाही, बघू मार्ग काढायला प्रयत्न करू. संबंधित मंत्र्याशी बोलू, मुख्यमंत्री साहेबांशी बोलू. जे जे प्रश्न आतापर्यंत सुटले नसतील त्यालाच आपण हात घालायचा आणि सोडवायचा प्रयत्न करा. शेवटी राजकीय इच्छाशक्ती महत्वाची असते, त्या प्रशासनाची साथ महत्वाची असते. आमच्या सगळ्या जणांचं एवढा उत्तम संवाद आहे, कुठेही अडकलो तर एक दुसऱ्याशी बोलणं आणि मार्ग काढणं आणि जनतेला दिलासा देणं, हा एक कलमी कार्यक्रम या प्रशासनाचा असल्यामुळे आज तुम्हाला ऐतिहासिक असे निर्णय होत असताना दिसतील. आम्ही बोलत नाही की आम्ही चुकणार नाही, निश्चित चुकू, कुठल्या ना कुठल्या गोष्टी राहून पण जात. पण या निमित्ताने आपण सगळ्या जणांना हेही विनंती करीन, चांगल्याला चांगलं जसं म्हणायला आपण सगळेजण इथे आलेला आहात, पाठीवर ठाप पण मारण्यासाठी आलेला आहात, आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. आम्ही काम करत असताना कुठेतरी चुकलो तर निश्चित पद्धतीने मार्गदर्शन करा, कान धरा. फक्त कुठेही अडथळे येणार नाहीत एवढी फक्त काळजी घ्या. शेवटी आमचं मन साफ आहे, स्वच्छ आहे, आम्हाला काम करायचं आहे, प्रामाणिक पद्धतीने जनतेची सेवा करायची आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जेवढं काळ पण आम्ही ह्या पदावर आहोत, पालकमंत्री म्हणून, जिल्हा परिषद सीओ म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून, पोलीस अधीक्षक म्हणून, जेवढी वेळ जेवढा काळ तुमची सेवा करण्यासाठी या खुर्चीवर बसलोय, प्रामाणिक पद्धतीने तुमची सेवा करू हा शब्द ह्या निमित्ताने तुम्हाला ह्या निमित्ताने देतो. कुठेही आम्ही कमी पडणार नाही. जे काय राज्यात, अन्य राज्यात, जे काय देशात, जे काय जगामध्ये चांगलं होत असेल ते माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपलब्ध करण्यासाठी मी सगळी ताकद पणाला लावेन, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.